स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कसे आहात तुम्ही? मजेत ना? आय होप तुम्ही सगळे मजेत असतील. आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण खूप स्पेशल ठिकाणी जाणार आहोत, म्हणजेच दिवाळी गावच्या बहिरी देवाच्या आगमनाला. तर मी आहे आणि अजून दोघंजण येत आहेत. तर खूप स्पेशल ब्लॉग आहे आजचा, तर नक्कीच स्किप न करता पूर्ण बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वैभव येतो आता थोड्या वेळात आणि निघणार आहोत आम्ही. तर चला, खूप मजा येणार आहे आज. गाडीत सांगतो तुम्हाला कसं कसं जायचं आहे. आणि तुम्हाला माहिती तर असेलच, भैरीदेव आहे, कारण का आपल्या आगरी कोल्यांची शान आहे, मान आहे. तर चला निघूया आपण. तर आता आम्ही बोटवर पोचलेलो आहोत आणि आता निघण्यावर जराच टायमान. तोपर्यंत वैभव वाटे आणि जीवन आहे आपल्या वाटे आहेत आणि राजपोर आहेत. जरा टायमान बोट चालू झालं, गाणी पण चालू होती. आणि जाऊ आपण भैरीदेव आपल्याकडे आगमनाला आहे. आपण ब्रास बँडवरच देवाच्या आगमनासाठी जातो. आणि आता डिझेल टाकता बोटमध्ये आणि चालू होईल बोट. आणि आपला जो एक मित्र आले निखिल म्हात्रे कोक्षेत गावातला, तो आपल्याला सांगितलं आता कसं जायचं आपल्याला इथून. तर मित्रा कसं जायचं? आता आपली बोट निघेल. बोट निघली का आपली लेफ्ट साईड मारून ट्रॉम्बे डायरेक्ट पकडू आपण. ट्रॉम्बे गोलीवाडा पण नाही, त्याच्या मागत वाशी ब्रिज आहे ना, वाशी ब्रिजच्या मध्ये आपली गाडी थांबल. आता आपण वाजवत मस्तपैकी मजा करत जाणार. सगळी पोरं आहेत आपली, ही सगळी पोरं आहेत आपली चेतन मडवी गँग. बोटचं नाव सिद्धिविनायक वाणी. तर महाकाल ग्रुप आहे पूर्ण आपला. महाकाल ग्रुप आहे आज. आणि आता आम्ही निघतो बोटमध्ये, डिझेल टाकतो आणि निघायचे लगेच. आणि मित्रांनो, आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही हा. पनवेलकर शुभम, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. तर चला जाऊया आपण. आता बोट चालू होईल. चालू झालेली आहे मित्रांनो. आणि आम्ही निघलो आता बघा. आणि आता बँड पण चालू होईल लवकरच.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय समुद्राच्या मध्ये, बघू शकता तुम्ही आजूबाजूला पूर्ण समुद्र आहे. आणि आता बोटी आल्यात इथं, आता 2 बोटी तर आल्यात आणि अजून बाजूला तिकडे बोटी आहेत बघा, दिसतात तुम्हाला. देवाची बोट यायची बाकी आहे आणि अजून देवाची बोट यायची बाकी आहे, त्याच्यामुळे एवढ्या सर्व बोटी थांबलेल्या आहेत तिकडे. लांब लांब थांबलेत, तिकडे पण आहेत अजून पाठीमागं, तिकडे आहेत बाकीच्या. आणि आता बघा देवाची बोट आल्यावर आपण आतुरता सर्वजण वाट बघतायत. जेवण वगैरे झालेलं आपलं सर्वजण जेवण वगैरे झालेलं आहे मस्त पद्धतीने. तो अजून 1 तास लागेल बहुतेक, 1-1.5 तास लागेल. तर दवसर तुम्ही मजा घ्या समुद्राच्या बोटीची. हे आमचे उरणमोऱ्याचे मामा आहेत आमचे. मामा गेला, आमचे बोटीचे मालक गेले आतमध्ये, जरा पाणी वगैरे पितात, जेवल्या नातच ते येतील का जरा. आणि आता आपले बोटीचे मालक आणि चालक आपल्याला सांगतील का त्यांचा अनुभव कसा आहे एवढ्या वर्षाचा. मामा अनुभव आहे मला, 40 वर्ष मामा बोट चालवतात. सगळे वाशीपासून सगळं माहिती आहे मला. ब्रिज म्हणजे पाण्यातलं जसं आपलं रोड असतात तसं पाण्यात पण रोड असतात. कुठून पण बोट न चालू शकत का आपण? कुठं पण सांग, बॉम्बे आहे, कुठं पण VIP बॉम्बे आहे. असं का? म्हणजे कसा तुमचा अनुभव वाटला एवढ्या वर्ष तुम्ही बोट आहे मला. मग बोटीला आपलं एव्हरेज किती आहे? बोटीला एव्हरेज किती आहे? मशीन आहे 46. पण ॲव्हरेज म्हणजे काय 1 लिटर डिझेलवर चालतं का पेट्रोलवर चालतं? डिझेल. 1 लिटर डिझेलमध्ये किती चालतं आपली बोट? 6 किलोमीटर. 6 किलोमीटर चालतं. 1 लिटरमध्ये 6 किलोमीटर चालतं बोट. म्हणजे भरपूर ॲव्हरेज आहे. इनोवापेक्षा तर जास्त इनोवा आहे ना, त्यांचं बोटच घेईल ना मग माणूस. भारी काम आहे. आणि आपल्या बोटिंग सुविधा काय काय आहे मामा? सगळा इन्व्हर्टर आहे, सगळा मामाच्या बोटिंग इन्व्हर्टर आहे, HF आहे, आणि बाथरूम पण आहे मित्रांनो. महत्वाची गोष्ट म्हणजे HF आहे. म्हणजे समुद्रात काही गोष्टी झाल्या तरी त्यांना इथं ऐकायला सगळा BRC पासून शिवाजीनगर. तर मित्रांनो बघा, आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आमच्या बाजू फक्त एकच बोट होती आणि आता आम्हाला इथे येऊन फक्त 30 ते 40 मिनिटं झालेली आणि एवढ्यातच इथे बोटांची जत्रा जमा झालेली आहे आणि बहिरी देव शोधाचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात सुरू होईल. तर
तुम्ही बघू शकता तिथं म्हणजे गाववाल्यांच्या बोटी आहेत मध्ये. आणि फायनली भैरीदेवाची मूर्ती सापडलेली आहे. आणि आता सर्व लोक निघतात. आपल्याला जास्त जवळ काय जायला भेटलं नाही कारण का मधीत खूप जास्त होड्या होत्या. म्हणजे 100-200 होड्या जास्त असतील तरी आपण पूर्ण प्रयत्न केला. बघू आता कोण मित्राकडून आपल्याला फुटेज वगैरे भेटते का थोडीशी, आणि जर भेटली तर टाकू मधीत, नाहीतर मग बघू. अजून प्रयत्न चालू आहेत आपले. तर चला बघू अजून काय होतं का. आता थोड्या वेळात निघू आपण. चला फायनली आम्ही पोहोचलो किनाऱ्याला. आणि आता आम्ही इथून बघू आता कुठे जायचं आहे. कोण तर आले. तर आता आम्ही गाडीत बसलेलो आहेत. दर्शन आम्हाला भेटला नाही. खूप मशागत केली आम्ही, खूप मेहनत घेतली, परंतु दर्शन नाही भेटला. तर नक्की ट्राय करू उद्या परत. जर यायला भेटला तर यावं आम्ही उद्या किंवा परवा, आणि भैरीदेवाचं दर्शन घेऊ. उद्या मिरवणूक असेल गावात आणि परवा विसर्जन असेल. तर नक्कीच टाईम भेटला तर नक्कीच यावं आम्ही आणि तुम्हाला दाखवू भैरीदेव दिवाले गावचा. तर सध्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.